Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. की पुढच्या वर्षीपासून आपल्या डायरेक्टरेट ऑफ हायर एज्युकेशन मधून यूपीएससी ट्रेनिंग देण्यासाठी प्रत्येक गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये आपण वेगळं सेक्शन सुरू करतोय आणि गोमंतकातील तरुणांना यामध्येही संधी येईल की आपले गोमंतकातील तरुण या यूपीएससी सेक्शनमध्ये जीपीएससी ह्याच्यामध्ये कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स आपल्या देशभरातल्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये पुढे जाण्यासाठी आपलं नक्कीच एक नवीन पाऊल आपण येत्या डिसेंबरच्या नंतर आपण डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशनमधून सुरू करतोय। पोस्ट कोविडच्या काळामध्ये मला वाटतं पांढरपट्टे साहेब आपल्याकडे कार्यक्रम सुरू झाले नसेल पण आमच्याकडे सुरू झालेलं आहे तेवढं कळवा, म्हणजे नक्कीच, कारण गोव्यामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही कोविड मॅनेजमेंट केलेलं आहे। आम्ही त्याची शाबासकी मागत नाही, पण जे काम केलेलं आहे त्याची इतरांनी नोंद घ्यावी असं मला वाटतं। ह्या 19 डिसेंबर 2020 साली म्हणजे 60 वर्ष आपला म्हणजे 60वं वर्ष सुरू होतं आणि 60th लिबरेशन इयर म्हणून आपण पूर्ण वर्षभर कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम निश्चितच आपण या वर्षभरामध्ये करणार आहोत आणि यापुढे 25 वर्षानंतर पण म्हणजे आपल्या गोव्याच्या भूमीत नारळ मधाचेच असणार आहे आणि आपल्या कड्याकोपऱ्यामधूनही घट दुधाचेच फुटत राहणार आहे आणि मोल्याची काळजी मलाही आहे आणि यापुढेही राहणार आहे।